मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2020 ची जाहिरात आलेली आहे आणि अत्यंत आतुरतेने ज्या जागांसाठी या जाहिरातीची आपण वाट पाहत असतो त्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागातील 100 वर्ग 1 अधिकाऱ्यांच्या जागांची किंवा वेकन्सीज या ॲडव्हर्टिजमेंटमध्ये त्यांनी नमूद केलेल्या आहेत. त्यामुळे मागच्या 5-1 वर्षांचा किंवा 10 वर्षांचा तुम्ही ट्रेंड बघितला जिथे या क्लास 1 ऑफिसर्सच्या जागा इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमधल्या PWD डिपार्टमेंटमधल्या अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्या कमी असायच्या, तिथे इथे या जागा 100 आहेत. एकूण 200+ जागांची ही ॲड आहे आणि त्यापैकी 123 या क्लास 1 ऑफिसर्सच्या जागा आहेत. त्यामुळे आपण थोडक्यात आजच्या या आपल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये या परीक्षेविषयी जाहिरातीविषयी आधी आपण माहिती घेऊ, कुठली अर्हता आहे, याशिवाय आपण ॲप्लिकेशन कशी करायची, लास्ट डेट काय आहे, नंतर सिलॅबस काय आहे, मागच्या वर्षीच्या पेपरचं ॲनालिसिस आपण थोडक्यात बघू आणि पूर्वपरीक्षेची तयारी करत असताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, कुठली पुस्तकं वापरायची, या सर्व गोष्टींची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर आपण आजच्या या आपल्या व्हिडिओ लेक्चरला किंवा आजच्या या आपल्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. तर आजचा आपला हा विषय आहे महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2020. जाहिरात आजच आलेली आहे आणि या जाहिरातीमध्ये जसं नमूद केलेलं आहे त्याप्रमाणे ही परीक्षा जी आहे 17 मे 2020 रोजी जे आयोगाचं कॅलेंडर आहे त्यात नमूद केलेल्या तारखेनुसारच ही परीक्षा होणं अपेक्षित आहे. मुख्य परीक्षा जी आहे ती 8 ऑक्टोबरला आहे 2020 रोजी आणि तुम्हाला तयारी करायला पूर्वपरीक्षेची तुमच्या हातात पूर्ण 2 महिने अद्याप देखील हातात आहेत. करोना व्हायरसची जी चिंता आहे संबंध देशाला संबंध जगाला जी लागलेली आहे त्यामुळे सर्वजण आता सध्या घरीच बसलेले आहेत आणि या वेळेचा जास्तीत जास्त तुम्ही उपयोग करायला पाहिजे अभ्यासाची तयारी करत असताना या परीक्षेची. आणि 2 महिन्यामध्ये साधारणपणे 217 पोस्ट आहेत. मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं एकूण 123 क्लास 1 ऑफिसर्सच्या पोस्ट आहेत. तर ही परीक्षा आयोगाचं जर तुम्ही टाइम टेबल पाहिलं तर 17 मे 2020 पूर्वपरीक्षा आहे आणि 18 ऑक्टोबर 2020 मगाशी मी 8 ऑक्टोबर म्हटलं होतं चुकून, 18 ऑक्टोबर 2020 मुख्य परीक्षा तुमची आहे. त्यामुळे पूर्वपरीक्षेसाठी आजपासून बरोबर 2 महिने तुमच्या हातात आहेत. ओके, हे जागांचं एकूण क्लासिफिकेशन आहे. यामध्ये सगळ्यात आधी जलसंपदा विभागामध्ये सहाय्यक कार्यकारी अभियंता सिव्हिल गट अ किंवा क्लास 1 5 जागा आहेत. सहाय्यक अभियंता स्थापत्य गट अ 18 पदं आहेत सिव्हिलची. सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब सिव्हिलमधलेच हे श्रेणी 2 गट ब ची एकूण 94 पदं आहेत. ठीक आहे, म्हणजे 5 आणि 18 23 क्लास 1 पदं आहेत आणि 94 क्लास 2 पदं आहेत. यानंतरची जी पदं आहेत ती सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे PWD विभागातली आहेत आणि सर्वात जास्त ज्या पदांची मुलं आतुरतेने वाट पाहत असतात ती पदं सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ एकूण 51 पदं आहेत. मित्रांनो, ही जी पदं असतात याच्यासाठी जी जाहिरात येते त्याचा जर तुम्ही ट्रेंड बघितला मागील 5 ते 10 वर्षातील तर ही पदं लिटरली हाताच्या बोटावर पोचता येतील अशी डबल डिजिटमध्ये थोडीफार असतात, अन्यथा सिंगल डिजिटमध्ये ही पदं असतात. तर ही यावेळेस 51 पदं आहेत आणि त्यामुळे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी जर मोटिवेट करायचं असेल स्वतःला तर या पदांच्या संख्येकडे तुम्ही लक्ष द्या. एकूण 51 पदं आहेत आणि याशिवाय सहाय्यक अभियंता स्थापत्य गट अ ची 49 पदं आहेत. म्हणजे PWD विभागामध्ये ग्रुप ए ची 51 + 49 100 पदं आहेत. गट अ ची 100 आणि आपण जलसंपदा विभागातली बघितली 23 पदं, 123 217 पैकी 123 म्हणजे 50% जास्त पदं ही क्लास 1 पदं आहेत. ठीक आहे, मागच्या वर्षीची जी ॲड आली होती तो अपवाद होता. 1100 पेक्षा जास्त पदांसाठी ती जाहिरात होती, ती परीक्षा झाली होती, पण त्यामध्ये क्लास 2 पदं जास्त होती आणि जर तुम्ही 5 वर्षांचा ॲव्हरेज काढला तर ते एक एक्सेप्शन होतं मागच्या वर्षीची जाहिरात. या वर्षीची जाहिरात सुद्धा एक्सेप्शन आहे कारण क्लास 1 पदं ही जास्त आहेत आणि कदाचित पुढील 5 वर्षांमध्ये देखील इतकी चांगली संख्या पुढच्या जाहिरातींमध्ये आपल्याला दिसून येणार नाही. मागच्या वर्षी जी जाहिरात झाली होती 1100 पदांची जी परीक्षा झाली होती ती पाहता यावर्षी परीक्षा होईल किंवा नाही इथपर्यंत शंका होती, पण आता जाहिरात आलेली आहे आणि खूप चांगल्या पदांची ही जाहिरात आहे त्यामुळे तुम्ही तयारी मन लावून करायला पाहिजे. पुढे जाऊया आपण.
सॅलरी किती असते तर जो क्लास टू ऑफिसर असतो ग्रुप बी मधला त्याची 7व्या वेतन आयोगानुसार अप्रॉक्सिमेट सॅलरी इन हँड नेट सॅलरी ही 50,000 आहे आणि जो ग्रुप ए किंवा क्लास वन ऑफिसर असतो त्याची अप्रॉक्सिमेट इन हँड सॅलरी ही 68,000 आहे. हे कॅल्क्युलेशन जे केलेलं आहे हे अप्रॉक्सिमेट कॅल्क्युलेशन आहे कारण डी ए बदलत असतो, सिटीजनुसार एच आर ए बदलत असतो. ठीक आहे, तर साधारणपणे जर तुम्ही क्लास टू ऑफिसर किंवा ग्रुप बी म्हणून जर सिलेक्ट झाला तर 50,000 इन हँड तुमची सॅलरी राहील आणि जर तुम्ही ग्रुप ए मध्ये जर का सिलेक्ट झाला तर तुमची 68,000 ही इन हँड अप्रॉक्सिमेट सॅलरी राहील. पुढे जाऊया आपण परीक्षेचे टप्पे. परीक्षेचे टप्पे पाहण्यापूर्वी मी एक इथे तुम्हाला सांगू इच्छितो की आजपासून फॉर्म तुम्ही या परीक्षेसाठी अप्लाय करायला सुरुवात करू शकता आणि 7 एप्रिल ही कट ऑफ डेट आहे. तुम्ही फायनल इयरला असाल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. तर परीक्षेचे टप्पे इथे आपण सांगितल्याप्रमाणे पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू असे 3 टप्पे राहणार आहेत. पूर्व परीक्षेला 100 प्रश्न 100 मार्क्स आहेत, मुख्य परीक्षेला 400 मार्क्स असणार आहेत त्या परीक्षेसाठी आणि इंटरव्ह्यू 50 मार्कांचा असणार आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण फक्त पूर्व परीक्षेबद्दल चर्चा करणार आहोत. माझ्याकडे जो पार्ट आहे तो जाहिरातीबद्दलचा जे की पॉईंट्स आहेत ते एक्सप्लेन करून सांगणं, जनरल स्टडीज आणि ग्रॅमर या विषयांबद्दल बोलणं आणि इंजिनिअरिंगचे जे सब्जेक्ट्स आहेत त्याबद्दल चर्चा करायला आपल्यासोबत सब्जेक्ट एक्सपर्ट ज्यांना आपण इंजिनिअरिंग एक्झामचे महागुरु म्हणतो असे श्री धनंजय कचाळे सर आहेत. त्यामुळे माझी ही बडबड संपल्यानंतर जो महत्वाचा भाग आहे 60% वेटेज प्रिलिम परीक्षेमधलं जे इंजिनिअरिंगच्या सब्जेक्ट्सला आहे त्याबद्दल एक्सप्लेन करायला आपल्यासोबत धनंजय कचाळे सर आहेत. तर मी तुम्हाला जसं सांगितलं त्याप्रमाणे पूर्व परीक्षा ही 100 मार्कांची आहे, मुख्य परीक्षा 400 मार्कांची आणि इंटरव्ह्यू 50 मार्कांचा. फायनल सिलेक्शनसाठी फक्त मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू या दोनच परीक्षांचे मार्क्स जे ते कन्सिडर केले जातात. पूर्व परीक्षेचा मागच्या वर्षीचा कट ऑफ आणि या वर्षीचा कट ऑफ याचा अर्थार्थी काही संबंध असणार नाहीये कारण मागच्या वर्षी 1100 पेक्षा जास्त जागा होत्या. तरी सुद्धा संदर्भ म्हणून आपण पूर्व परीक्षेचा कट ऑफ इथे ठेवलेला आहे पुढच्या स्लाइड्समध्ये. नेगेटिव्ह मार्किंग मी तुम्हाला जसं सांगितलं तशी 1/4 असणार आहे पूर्व परीक्षेसाठी आणि मुख्य परीक्षेसाठी. हा, तर शैक्षणिक अर्हता काय असायला पाहिजे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीमधील सिव्हिल इंजिनिअरिंगमधील पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य असल्याचे घोषित केलेली तत्सम अर्हता, त्यासाठी जो जी आर आहे गव्हर्नमेंटचा तो आपण इथे मेन्शन केलेला आहे. तुम्ही परीक्षेची जी जाहिरात आहे ती डाउनलोड केल्यानंतर वाटल्यास हे डिटेल्स तिथे तुम्ही बघू शकता. यातले ज्या डिग्रीज त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत त्या जी आर मध्ये, त्या बीई किंवा बी टेक सिव्हिल अँड वॉटर मॅनेजमेंट, बीई किंवा बी टेक सिव्हिल अँड एन्व्हायरमेंटल, बीई बी टेक स्ट्रक्चरल, बीई बी टेक कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग ऑर टेक्नॉलॉजी, बीई बी टेक सिव्हिल आणि डिप्लोमा प्लस ए एम आय ई सिव्हिल. म्हणजे थोडक्यात वर जी मेन्शन केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री, त्याच्याशिवाय ज्या डिग्रीज तुमच्याकडे आहेत कुठल्या डिग्रीजला तुम्ही म्हणजे एलिजिबल होऊ शकता ही परीक्षा देण्यासाठी त्या इथे मेन्शन केलेल्या आहेत. जी मुलं फायनल इयरला अपियर करतायत, जे फायनल इयरची एक्झाम देत आहेत मुलं, ती मुलंसुद्धा प्रिलिमसाठी अप्लाय करू शकतात. परंतु मेन्ससाठी जेव्हा प्रिलिमचा रिझल्ट लागतो आणि मेन्ससाठी आपल्याला अप्लाय करायचं असतं तोपर्यंत तुमचा फायनल इयरचा इंजिनिअरिंगचा रिझल्ट लागणं अपेक्षित आहे. त्याशिवाय तुम्ही मुख्य परीक्षेला अप्लाय करू शकत नाही. याशिवाय मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक सांगितलं आहे कारण पूर्व परीक्षेमध्ये तसंही 10 प्रश्न 10 मार्कांसाठी मराठी या विषयावर विचारले जातात व्याकरणावर. ओके, आता फीसकडे वळूया आपण. फीस जी आहे ती अत्यंत सोपी आहे, 374 आणि 274. जे जनरल कॅटेगरीतले मुलं आहेत, ओपन जनरल कॅटेगरीतले, त्यांच्यासाठी ती 374 आहे आणि जे रिझर्व कॅटेगरीतले आणि ऑर्फन किंवा अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठीही 274 आहे. जर आपली कट ऑफ डेट ही 7 एप्रिल जर का असेल तर तुम्हाला 7 एप्रिलच्या मध्यरात्रीपर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. जर तुम्ही चलान भरून तुम्हाला जर पैसे भरायचे असतील तर 7 तारखेपर्यंत तुम्ही 7 एप्रिलपर्यंत अप्लाय करणं अपेक्षित आहे आणि दुसऱ्या दिवशी 8 तारखेला तुम्ही ते चलान जे आहे जे जनरेट केलेलं आहे ते स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कुठल्याही शाखेमध्ये जाऊन
त्याचे पैसे भरणं अपेक्षित आहे. या दोन्ही गोष्टींची काळजी घ्या. जनरली परीक्षेसाठी अप्लाय करायचं असेल तर शेवटच्या तारखेची वाट बघू नका, कारण त्या दिवशी ट्रॅफिक वाढते ॲप्लिकंट्सची आणि वेबसाईट क्रॅश होण्याची शक्यता असते, स्लो होते वेबसाईट आणि आपण अप्लाय करू शकत नाही. त्यामुळे परीक्षेला अप्लाय करायचं असेल तर कट ऑफ डेटच्या किमान 3 ते 4 दिवस आधी तरी तुम्ही अप्लाय करणं गरजेचं आहे. पुढे जाऊया आपण. पूर्व परीक्षेची स्कीम कशी आहे, तर याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, व्याकरण आणि रिडिंग कॉम्प्रिहेन्शन याच्यावर प्रश्न विचारले जातात. अत्यंत सोपे असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला साधारणपणे वोकॅबलरी, ग्रामरचे नियम आणि रिडिंग कॉम्प्रिहेन्शन यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. याशिवाय सामान्य अध्ययन आहे ज्याच्यामध्ये विज्ञानाचा समावेश होत नाही. आपण पुढच्या स्लाइड्समध्ये तो सिलेबस बघणार आहोत. त्यावर तुम्हाला 20 प्रश्न आहेत जनरल स्टडीजमध्ये. त्याच्यामध्ये करंट अफेअर्ससुद्धा त्यांनी एक टॉपिक ठेवलेला आहे. आणि 60 मार्क मेजर चंक जो आहे तो इंजिनिअरिंगच्या सब्जेक्टचा आहे. ठीक आहे, तर आपण एकूण 10+10 ग्रामर, 20 जनरल स्टडीजसाठी, 40 मार्क्स हा जनरल स्टडीज प्लस ग्रामरचा आहे आणि 60 मार्क्स हे अभियांत्रिकी अभियोग्यता चाचणी किंवा इंजिनिअरिंग ॲप्टिट्यूड टेस्ट असं त्यांनी म्हटलेलं आहे, त्याला त्यांनी दिलेले आहेत. अशा प्रकारे 100 प्रश्न 100 मार्कांसाठी 1.5 तासाचा वेळ आहे. 90 मिनिटांमध्ये तुम्हाला हे 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. बायलिंग्वल असणारे पेपर मराठी आणि इंग्रजीमध्ये असणार आहे. आणि त्याची डिफिकल्टी लेवल जर तुम्ही बघितली, मराठीची डिफिकल्टी लेवल जी आहे ती 12वीची आहे, इंग्रजीची डिग्रीची आहे आणि जनरल स्टडीज आणि इंजिनिअरिंग ॲप्टिट्यूड टेस्ट जी आहे ती सुद्धा डिग्री लेवलची डिफिकल्टी लेवल त्यांनी सेट केलेली आहे. ठीक आहे, मग आता पुढे जाऊया आपण. हा सिलेबस आहे, हा सिलेबस आपण जनरल स्टडीज आणि मराठी इंग्रजी ग्रामर पुरता इथे या स्लाइडवर तुम्हाला दिसतोय. त्यात त्यांनी जसं सांगितलंय की सर्वसामान्य शब्दसमूह, वोकॅबलरी, व्याकरण, म्हणी आणि वाक्प्रचार, इडियम्स अँड फ्रेजेस आणि त्यांचा अर्थ व उतारांवरील प्रश्नांची उत्तरं. म्हणजे थोडक्यात 10 प्रश्न येणार आहेत. त्यापैकी समजा आपण एक उतारावरील प्रश्न बघितले तर उतारावर साधारणपणे तुम्हाला 3 ते 5 प्रश्न जर विचारले तर उरलेले 5 ते 7 प्रश्न जेमतेम हे तुम्हाला वोकॅबलरी आणि ग्रामरवर येणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे जर आपण मागच्या वर्षीचा कट ऑफ बघितला तर मराठी इंग्रजी ग्रामर 20 मार्कांचं जे सेक्शन आहे त्याच्यामध्ये जर का तुम्हाला 15 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स पडले तर नक्कीच तुम्ही कट ऑफच्या अगदी जवळ जायला तुम्हाला मदत होईल. कारण इंजिनिअरिंगचा बॅकग्राऊंड असणारी मुलंच ही परीक्षा देणार आहेत, त्यांचं टेक्निकल नॉलेज खूप साऊंड असणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर का कट ऑफच्या पुढे जायचं असेल तर तुम्हाला मदत करणारे जे विषय आहेत, हमखास मदत करणारे, ते मराठी आणि इंग्रजी व्याकरण हे 2 विषय आहेत. जनरल स्टडीजच्या बाबतीमध्ये मी थोडासा साशंक यासाठी आहे कारण नुकताच जो असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टरचा जो पेपर झालेला आहे त्यामध्ये जनरल स्टडीजचे काही प्रश्न खूप टफ होते. पण तरीसुद्धा ते टफ क्वेश्चन्स जर आपण वजा केले, समजा आपल्याला 20 मार्कांचा जनरल स्टडीज आहे, त्यातले 5 किंवा 7 प्रश्न हे जर का करंट अफेअर्सवर विचारले तर उर्वरित 12 प्रश्नांपैकी समजा 4-5 प्रश्न जरी टफ असले तरी 5 ते 7 प्रश्न हे स्टॅटिक पार्टवर असणार आहेत आणि खूप सोपे असणार आहेत. त्यामुळे जनरल स्टडीज आणि मराठी इंग्रजी ग्रामरला सुद्धा तुम्ही तितकंच वेटेज द्या जेवढं तुम्ही इंजिनिअरिंगच्या सब्जेक्टसाठी वेळ तुम्ही देणार आहात तेवढाच. ठीक आहे, तर आता याच्या पुढे मी तुम्हाला इंजिनिअरिंगचे जे सब्जेक्ट्स आहेत त्याबद्दल सखोल मार्गदर्शन करण्यासाठी मी धनंजय कचाळे सरांना इथे आमंत्रित करतो आणि इथून पुढच्या ज्या स्लाइड्स आहेत ते तेच कंडक्ट करतील. तर मी सरांना इन्व्हाइट करतो इथे. हा जो पार्ट आहे अप्लाइड मेकॅनिक्स, इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स, एलिमेंट्स ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंग, एलिमेंट्स ऑफ मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि एलिमेंट्स ऑफ इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग याबद्दल विस्तृतपणे चर्चा करण्यासाठी मी आता धनंजय कचाळे सरांना बोलवत आहे. ठीक आहे, नमस्कार मित्रांनो. सध्या आपण चंद्रकांत सरांकडनं सगळी जाहिरातीबद्दलची जी क्रिटिकल इन्फॉर्मेशन आहे, फॉर्म कधी सुरू होणार आहे, एक्झाम डेट कधी आहेत वगैरे, किंवा जनरल स्टडीजबद्दलची जी ॲनालिसिस आहे ती डिटेलमध्ये बघितली आहे. आता जो मेन पार्ट आहे 60 मार्क्सचा, हा 60 मार्क्सचा जो सिलेबस आहे टेक्निकलचा त्याबद्दल आपण बघू थोडंसं. कारण की 40 मार्क नॉन टेक्निकल आणि 60 मार्क्स टेक्निकलबद्दल प्रिलिममध्ये असते. आणि प्रीमध्ये मित्रांनो लक्षात घ्या, आतापर्यंत जर ट्रेंड जर बघितला आपण 17, 18, 19
17 मध्ये 123 जागा होत्या, जवळपास 35 पर्यंत कट ऑफ होता. नंतर 18 मध्ये 199 पोस्ट होत्या, 34 मार्कवरती कट ऑफ. आणि 2019 मध्ये 19 मध्ये जवळपास 27 वरती कट ऑफ आला होता. आता लक्षात घ्या मित्रांनो, यावेळेस 217 पोस्ट आहेत आणि 217 पोस्टसाठी ह्यातही क्लास 1 पोस्ट जास्त आहेत. जवळपास 123 पोस्ट ह्या क्लास 1 च्या आहेत. तर 2019 मध्ये ज्याही मुलांनी प्रिलिम दिलेली आहे किंवा मेन्स दिलेली यावेळी, हे सगळेच्या सगळे विद्यार्थी यावेळी पुन्हा 2020 साठी तयारी करणार. कारण की 2019 मध्ये मोजून बोटावर मोजून 10 ते 15 पोस्ट ह्या क्लास 1 च्या होत्या आणि आता ज्या आहेत या 2020 मध्ये ह्या मॅक्सिमम पोस्ट ह्या क्लास 1 च्या आहेत. तर आता ह्यासाठी जेही विद्यार्थी जरी मागच्या 2019 मध्ये जरी पोस्ट निघत असेल, अजून त्यांच्या हातात पोस्ट आलेली नाही आहे, अजून त्यांच्या जॉईनिंगला अजून 6 महिने वर्षभर ते लागतील, इंटरव्ह्यू वगैरे सगळी प्रोसेस बाकी आहे, ते सगळे विद्यार्थी पुन्हा कंटिन्यू करणार आहेत. आणि त्यांचा प्रिलिमचा अभ्यास मागच्या वेळी पण झाला होता आणि पुन्हा आता कॅरी फॉरवर्ड करतायत. कारण की एक आयडिया होतीच आता आधीपासून की एक क्लास 1च्या पोस्ट यावेळी जास्त राहणार आहेत आणि त्या अपेक्षेप्रमाणे आल्या पण आहेत. तर त्यामुळे ह्यावेळी सगळ्यात ह्यूज कॉम्पिटिशन ही प्रिलिमला असणार आहे. प्रिलिम एक तुम्ही मेन्सलाही कॉम्पिटिशन आणा असं नाही आहे, पण क्लास 1च्या पोस्टचा जर विचार केला त्यामुळे ह्यावेळेस जास्तीत जास्त कॉम्पिटिशन ही प्रीला असणार आहे. आणि आतापर्यंत काय असायचं, 17 सिलेबस चेंज झाला होता किंवा पॅटर्न चेंज झाला आहे, तर त्यामुळे 17, 18, 19 हा पॅटर्न चेंज झालेल्याचा आता सध्या चांगली क्रिटिकल अनालिसिस झालेली आहे. आधी स्टडी मटेरियल प्रॉपर नव्हतं, आता स्टडी मटेरियल बुक्स वगैरे प्रॉपर मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्यामुळे मुलांना ह्यावेळी अभ्यास करण्यासाठी खूप चांगला वाव आहे. आणि हा जो कट ऑफ मागच्या वेळेस 35, 34 किंवा 27 होता, आता हा जवळपासही राहणार नाही माझ्या अंदाजाने. मिनिमम तुम्हाला एक 45 पर्यंत ह्यावेळेस कट ऑफ असणार आहे. 45 मार्क्स तुम्ही घे, एक सेफ साईड आली 45+ जर मार्क्स असतील तर. आणि म्हणून हे 45 मार्क्स घेण्यासाठी सध्या तुम्हाला मॅक्सिमम कॉन्सन्ट्रेशन हे प्रीवरती करणं आवश्यक आहे. येणारे 2 महिने जे आहेत तुमचे, इथून 60 डेज आहेत तुमच्याकडे, ह्या 60 डेजची प्रॉपर प्लॅनिंग तुम्ही करणं आवश्यक आहे. आणि मेन्स तर नंतर आहे 4-4.5 महिने आपल्याला. आता सध्या पूर्णच्या पूर्ण फोकस हा तुमचा प्रीवरती असला पाहिजे. आणि प्रीमध्येही आता मराठी इंग्लिश वगैरे जनरली तुमचे आता पण झालेलं आहे, परंतु ह्या ज्या टेक्निकल सिलेबस आहे, जनरली मुलं जे इंजिनिअरिंग मेकॅनिक्स मॅथेमॅटिक्स इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल हा पार्ट करतात, आणि त्यातही जनरली कोणी इलेक्ट्रिकल इग्नोर करते किंवा जे डायरेक्ट सेकंडरीचे विद्यार्थी आहेत ते मॅथेमॅटिक्स करत नाही आहेत, परंतु 34-35 पर्यंत ह्या गोष्टी इग्नोर केल्या चालू होत्या. परंतु आता ह्या ठिकाणी जर तुम्हाला 50% पर्यंत जर कट ऑफ जाणे चान्सेस आहेत, 45+ जर चान्स आहेत, तर ह्यावेळी तुम्हाला हा एकही पार्ट इग्नोर करता येणार नाही आहे. तुम्हाला इंजिनिअरिंग मेकॅनिक्स इंजिनिअरिंग मॅथेमॅटिक्स मेकॅनिकल इलेक्ट्रिकल सिव्हिल हे सगळे पार्ट तुम्हाला व्यवस्थित करावे लागतील. हे बघा, सिव्हिल तर तुमचं होतेच आहे मित्रांनो, सिव्हिल तुम्ही ऑलरेडी पण केलेलं आहे किंवा तुमचा तो कोअरचा विषय आहे, त्यामध्ये तुम्ही 10 पैकी 7 मार्क तुम्ही 7-8 मार्क तुम्ही आरामात घेऊ शकता. इलेक्ट्रिकलचा जर सिलेबस बघितला तर इलेक्ट्रिकल सिलेबस हा कमी आहे आणि त्यामध्येही तुम्ही जर प्रॉपरली इलेक्ट्रिकल सिलेबस जर केला तर त्यातही तुम्ही एकदम खूप कमी सिलेबस आहे. सिव्हिलपेक्षाही कमी सिलेबस इलेक्ट्रिकलचा आहे. इलेक्ट्रिकलला तुम्ही अजिबात इग्नोर न करा. मी तर सांगेल इलेक्ट्रिकलमध्ये 10 पैकी 8 मार्क, सिव्हिलपेक्षाही जास्त मार्क तुम्ही इलेक्ट्रिकलमध्ये घेऊ शकता. ह्या लेवलचे क्वेश्चन्स आणि ह्या लेवलचा सिलेबस आहे तो आपल्याला. पुन्हा राहिलेला आहे इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. इंजिनिअरिंग मेकॅनिक्सही तुम्हाला चांगलं करावं लागणार आहे, कारण की इथून पुढे तुम्हाला स्ट्रेंथ ऑफ मटेरियल नंतर जे स्ट्रक्चरचे सब्जेक्ट्स आहेत ह्यासाठी तुम्हाला इंजिनिअरिंग मेकॅनिक्सचा बेसही तुमच्याकडे चांगला असणं आवश्यक आहे. नंतर राहतो एक गोष्ट इंजिनिअरिंग मॅथेमॅटिक्सची. इंजिनिअरिंग मॅथेमॅटिक्स म्हणजे जनरली जे डायरेक्ट सेकंड इयरचे जे स्टुडंट्स आहेत डिप्लोमा करून आलेले, ते जनरली इग्नोर करतात मॅथेमॅटिक्सला. जे 12th पास असतात मुलं, ते जनरली त्यांना मॅथेमॅटिक्समध्ये चांगले मार्क्स येऊन जातात. परंतु आता हे डायरेक्ट सेकंड इयरचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना हे इंजिनिअरिंग मॅथेमॅटिक्स इग्नोर केलं जाणार नाही आहे, कारण की 15 मार्क्सचं वेटेज आहे. 15 मार्क्स म्हणजे कमी गोष्ट नाही आहे यावेळी. आणि जर तुम्ही GS किंवा बाकीचे जर आता पेपरची जर लेवल बघितली MPSC ची, तर हळूहळू लेवल वाढतच चालली आहे तुम्ही. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला मॅथेमॅटिक्स झाला आहे, मेकॅनिकलमध्येही तुम्हाला आवश्यक आहे. मेकॅनिकलमध्येही ठीक आहे, म्हणाला 9 टॉपिक आहेत, मॅक्सिमम सिलेबस हा मेकॅनिकलचा आहे, परंतु मेकॅनिकलही तुम्ही जर प्रॉपरली स्पेसिफिक जर गेले तुम्ही काही बुक्स वगैरे किंवा स्टडी मटेरियल जर असेल, तर मेकॅनिकलमध्येही 7 मार्क घेणं काही एवढी मोठी गोष्ट नाही आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला कोणताच टॉपिक इग्नोर करणं चालणार नाही यावेळी. ह्या ठिकाणी अपॉर्च्युनिटी चांगली आहे ही. एकदम तुम्ही मागच्या 15 वर्षामध्येही अशी कधी व्हॅकन्सी आली नाही आहेत. नंबर ऑफ पोस्ट जरी जास्त असतील, पण जो ड्रीम डिपार्टमेंट राहते ड्रीम PWD, आणि PWD मध्येही त्यातही क्लास वनमध्येही AEE च्या 51 पोस्ट आतापर्यंत आलेले नाही आहेत. आणि जर तुम्हाला ही एवढी मोठी अपॉर्च्युनिटी जर अचीव करायची असेल तर एका मार्कांवर तुम्हाला फोकस करणं आवश्यक आहे. ह्या ठिकाणी जर आपण रेफरन्सेस बघितले तर रेफरन्सेसमध्ये तुम्हाला माहिती आहे की इंजिनिअरिंग मेकॅनिक्ससाठी भाविकुट्टी बुक चांगला आहे, नंतर मॅथेमॅटिक्ससाठी ग्रेवाल आहे, नंतर इंजिनिअरिंग मेकॅनिकल बेसिक एलिमेंट्स ऑफ मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी एक माझं पुस्तक आहे बेसिक एलिमेंट्स ऑफ मेकॅनिकल इंजिनिअरिंग. त्यात ऑलमोस्ट सगळं सिलेबस आणि 1000+ क्वेश्चन्स आहेत कवर झालेले, आणि मागच्या वेळेस 10 पैकी 7 क्वेश्चन्स हे त्या बुकमधून होते. इलेक्ट्रिकलसाठीही एक मार्केटमध्ये एक बेसिक एलिमेंट्स ऑफ इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पुणे युनिव्हर्सिटीचं बुक, आणि सिव्हिलचं तर तुम्हाला माहितीच आहे.
तर त्यामुळे हे काही रेफरन्स बुक घेऊन ऑलमोस्ट तुम्हाला जे 2 महिने आहे त्या 2 महिन्याचं प्रॉपरली युटिलायझेशन करा. आणि ह्यावेळी जे तुमचं ड्रीम असते सिव्हिल इंजिनिअरिंगचं की बाबा आल्यानंतर PWD मला Class 1 किंवा Super Class 1 AWG पोस्ट मिळायला हवी, त्यासाठी आता तुम्हाला अपॉर्च्युनिटी आलेली आहे आणि ह्या अपॉर्च्युनिटी तुम्ही यूज करू आता करायलाच हवा. आता असं आपण ब्लेम नाही करू शकत की गव्हर्नमेंटने Class 2 पोस्ट काढल्या आहेत किंवा नाही होऊ शकत. आता एवढा मोठा लाट आला 1145 आता एक खूप कमी होप होते की ह्यावेळेसही महाराष्ट्र इन सर्व्हिसेसची ॲड येईल, पण तरीही ॲड आली आहे आणि त्यातही Class 1 पोस्ट खूप जास्त आहेत. तर ह्या अपॉर्च्युनिटी चांगल्या चांगल्या प्रकारे यूज करा. आणि प्रिलिम जी 2 महिन्यावरती आली आहे त्या 2 महिन्याचं प्रिलिम पास झाल्यानंतर पुन्हा मेन्ससाठीचा आपण पुन्हा स्ट्रॅटेजी व्हिडिओज वगैरे बनवू. तर ठीक आहे मित्रांनो, आपण थांबू इथे. ऑल दी बेस्ट.